नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज आपण बघणार आहोत गरम मसाल्याची रेसिपी। तर चला मग, त्यासाठी ही बडीशेप आहे। इथे मी 2 चमचे पूर्ण भरून बडीशेप घेतलेली आहे। ह्या पण 2 चमचा लवंगे आहेत। ही 2 चमचे भरून काळी मिरी घेतलेली आहे। ही जावित्री आहे। ह्या साध्या वेलच्या आहेत। ह्या वेलच्या तुम्हाला बाजारात सहज मिळतील। हा जायफळचा एक तुकडा। ही मोठी मसाला वेलची आहे। हे तमालपत्राची पाने आहेत। हे स्टार फूल आहे। हे खसखस 1.5 चमचा घेतला आहे मी। ही दालचिनी आहे। छोटे तुकडे आहेत दालचिनीचे। हे 5 चमचे धने आहे। हे 2 चमचे जिरे आहे। मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे। ह्यामध्ये मी धने टाकणार आहे। धने असे भाजायला लागले ह्याचा वास छान सुटतो आणि हे धने आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचे आहे। भाजून झाल्यावर आता मी हे धने ह्यामध्ये टाकते। हे जिरा आहे। 2 चमचे जिरे आहे। हे बघा, जिरा पण भाजला आहे। त्याच्यामध्ये काळी मिरी टाकते। मिरी पण 2 चमचे आहे। हे बघा, मिरी भाजलेली आहे। आता हे 2 चमचे लवंग आहेत। कढई चांगली गरम करून घ्यायची आणि ती लो फ्लेमवर करायची, म्हणजे त्यात पटापट सगळे इन्ग्रेडियंट्स चांगले भाजले जातात। आता त्याच्यामध्ये मी बडीशेप टाकते। 2 चमचे बडीशेप आहेत। छोटे 2 चमचे जे मी तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे, कारण मी पहिले जास्त बनवले आहे 6-7 महिने चालण्यासारखे, पण चमच्याच्या मापाने तुम्ही लक्षात ठेवा। बडीशेप चांगली भाजून झालेली आहे। हे स्टार फूल आहे बघा। आता ह्यात मी मसाला वेलची, साधी वेलची, एक जायफळ, त्यानंतर यात दालचिनी टाकूयात। आता हे सर्व परतून घेत असतानाच तमालपत्राची पाने टाकून घेणार आहे मी। आता ह्यामध्ये जावित्री टाकूयात। हे सर्व चांगले भाजून घेऊया। आता हे मी थोडं थंड करून घेते,
कारण जर लगेच आपण हे बारीक केलं तर भांड्याला पाणी सुटतं। तोपर्यंत इथे मी खसखस चांगलं भाजून घेते। आता हे बघा, खसखस सुद्धा आपण छान भाजून घेतला आहे। तर खसखस ह्यामध्ये टाकणार आहे मी। त्यानंतर 2 मिनिटांनी आता हे थोडं चांगलं थंड झालेलं आहे। त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे मसाला एकदम बारीक होईल। आता हे मी ओतून घेते। हा बघा मसाला झालेला आहे आणि गरम मसाला चांगला बारीक पण झालेला आहे। तर तुम्ही हा गरम मसाला भाजीमध्ये, चिकनमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता। तर हा गरम मसाला घरी बनवून वर्षभर किंवा 6 महिने याचा साठा करून ठेवू शकता। तर तुम्ही पण अशा पद्धतीने गरम मसाल्याची रेसिपी जरूर ट्राय करा। कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशा छान रेसिपीज बरोबर।